मुंबई पाठोपाठ अमरावती मध्ये सुद्धा शिवसैनिक आता आक्रमक झालेत। अमरावती मधील राणांच्या घरासमोर शिवसैनिकांनी जोरदार राडा केलाय। याच वेळी शिवसैनिकांनी राणांच्या घरात घुसण्याचाही प्रयत्न केला। यावेळी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये जोरदार झटापट झाली आहे। आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची बातमी। आणि या संदर्भातली अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण गटारे हे थेट आपल्यासोबत जोडले गेलेत। प्रवीण, आपण पाहतोय एकूणच ही परिस्थिती चिघळत चाललेली आहे मुंबई पाठोपाठ, आता अमरावती मध्ये सुद्धा शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेत, काय सध्याची परिस्थिती आहे त्या ठिकाणी? खरं बघितलं तर साधारणतः 2 तासाआधी रामदार रविराणा, खासदार नवीन राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानाबाहेर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमले होते। आणि त्या त्याच्यावर बघितलं तर शिवसैनिकांची राणाविरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा झाली होती। मात्र असं असताना आमदार रवी राणा यांनी सोशल मीडियावरून एक असं स्टेटमेंट दिलं की माझ्या घरावर शिवसैनिकांनी दगडफेक केली। त्यानंतर मात्र शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले। आणि त्यानंतर जर बघितलं तर जे राणांच्या घरासमोर जे पोलिसांनी बॅरिकेड्स लावले ते तोडण्याचा प्रयत्न सुद्धा शिवसैनिकांनी केला। आणि त्या ठिकाणी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात झटापट पाहायला मिळाली। आता जी परिस्थिती म्हणजे बघितली तर सध्या पोलिसांनी जी परिस्थिती आहे ती आता काबूमध्ये आणलेली आहे। सध्या परिस्थिती शांत आहे, मात्र काही वेळाआधी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झटापट पाहायला मिळाली। नक्कीच, धन्यवाद प्रवीण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। तर आपण पाहतो या ठिकाणी अमरावती मधली ही दृश्य आहेत। अमरावती मध्ये शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेत आणि राणा दाम्पत्याच्या घराबाहेर शिवसैनिकांनी हा राडा केलाय।